नमस्कार, माझ्या ममताज खानदेश किचन
आणि मिक्सरच्या भांड्याला जो चिटकलेला असेल मसाला पाणी टाकून तो टाकून घेतलेला आहे। किती मस्त झालेली आहे भाजी। आता त्यात थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे। तुम्हाला कमी जास्त पाणी तुम्ही करू शकता। भोपळ्याची भाजी कढीसोबत खूपच छान लागते। त्यामध्ये मी थोडं मीठ टाकून घेतलं, कारण आधीच आपण शिजवताना थोडं मीठ घातलेलं होतं। ज्या लोकांना हृदयाचा प्रॉब्लेम आहे त्या लोकांसाठी तर भोपळ्याची भाजी खूपच गुणकारी आहे। त्याने आठवड्यातून 1-2 वेळेस तरी जरूर खावी। आता आपली भाजी शिजून झालेली आहे, आता आपण काढून घेऊ। तुम्हाला भोपळ्याची भाजी आवडली असेल तर घरी ट्राय करा व कमेंटमध्ये सांगा। व तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारी घंटीचे बटन दाबा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येईल। माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा व तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा। धन्यवाद।